So welcome once again to our online biology class. In previous lectures, we have seen how the plants are modified by using recombinant DNA technology. From today, we will start the next point of this topic, that is the transgenic animals. Similar to the plants, certain kinds of animals are also developed, also modified by means of recombinant DNA technology. Those animals are known as the transgenic animals. मागच्या तासांमध्ये जसं आपण बघितलं की वनस्पती ज्या आहेत त्या रिकॉम्बिनंट डीएनए टेक्नॉलॉजीच्या सहाय्याने डेव्हलप केल्या की त्याच्यामध्ये वॅक्सिन कंटेंट असेल, वेगवेगळे प्रोडक्ट्स असतील, यील्ड असेल, क्वांटिटी, न्यूट्रिशनल क्वालिटी असेल, इम्प्रूव्ह केली. आता आपल्याला इथून पुढे जे बघायचे ट्रान्सजेनिक एनिमल्स. हाऊ द डिफरंट टाइप्स ऑफ एनिमल्स आर मॉडिफाईड अगेन फॉर द बेनिफिट ऑफ द ह्युमन. जेनेटिकल मॉडिफिकेशन जसं प्लांट्स मध्ये केले जातं तसं अॅनिमल्स मध्ये कशा पद्धतीने केलं जातं ते आज इथून पुढे आपल्याला बघायचं. Many transgenic animals such as mice, rat, rabbit, pig, sheep, cows, fowls, fish have been produced through recombinant DNA. Different types of animals are produced by means of this recombinant DNA technology, which are known as the transgenic animals, including that the mice, rats, rabbits, pig, sheep, cows, fowls, fish, etc. are some of the animals which are developed by means of recombinant DNA technology. The term transgenic animals refers to an animal in which there has been a deliberate modification of the genome, the material responsible for inherited characteristics, in contrast to spontaneous mutation. So, which animals we called them as the transgenic animals? जसं ट्रान्सजेनिक प्लांट्स बघितलं त्याच पद्धतीचं ट्रान्सजेनिक अॅनिमल हा ही कन्सेप्ट त्याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये आपण काय करणार आहे, ट्रान्सजेनिक अॅनिमल्स कुणाला म्हणायचं, अॅनिमल्स इन विच देअर हॅज बीन डेलिबरेट मॉडिफिकेशन ऑफ द जीन, द मटेरियल रिस्पॉन्सिबल फॉर इनहेरिटन्स ऑफ द कॅरेक्टरिस्टिक. The genetical constitution of animal is manipulated, that can be changed, which is responsible for inheritance of certain kinds of characters. ही गोष्ट आपल्याला माहितीच आहे. एका पिढीतून दुसऱ्या पिढीकडे जर कॅरेक्टर ट्रान्सफर करायचे असतील तर त्याच्यासाठी काय गरजेचं असतं, त्या ऑर्गॅनिझमचं जेनेटिकल कॉन्स्टिट्यूशन, ज्याला जिनोम असं म्हटलं. जेनेटिकली मॉडिफाईड अॅनिमल्स जे आहेत, ज्याला आपण ट्रान्सजेनिक अॅनिमल्स म्हणतो, त्याच्यामध्ये आपण काय करतो, डेलिबरेटली, म्हणजे आपण काय म्हणू शकतो, मुद्दामून आपण त्याचं जिनोम मध्ये मॉडिफिकेशन करतो. इधर इंट्रोडक्शन ऑर इलिमिनेशन सर्टन ऑफ सर्टन काइंड्स ऑफ जीन्स आर कॅरीड आउट. म्हणजे काय केलं आपण, त्याचं जेनेटिकल कॉन्स्टिट्यूशन चेंज केलं, जे एखादं कॅरेक्टर एक्सप्रेस करण्यासाठी रिस्पॉन्सिबल आहे. त्याच्यामुळं काय होणार, आता जेनेटिकल कॉन्स्टिट्यूशन बदलल्यामुळं एखादं कॅरेक्टर ऍड होऊ शकतं किंवा एखादं कॅरेक्टर इलिमिनेट होऊ शकतं. आता इथं आपण म्हणले इट इज कॉन्ट्रास्ट टू द स्पॉन्टेनियस म्युटेशन. म्युटेशन जे आहे, द सडन चेंज इन द हेरिडिटी ऑफ ऑर्गॅनिझम इज नोन एज द म्युटेशन. याच्यापेक्षा हे थोडस वेगळं आहे, कारण दिस वन इज डेलिबरेटली कॅरीड आउट फॉर द इम्प्रुव्हमेंट इन द अॅनिमल्स. आता हे मुद्दामून आपण घडवून आणलेलं आहे. त्याच्यामुळे स्पॉन्टेनियस, ज्याला आपण काय म्हणू शकतो, नॅचरल म्युटेशन. दिस इज अ टाइप ऑफ म्युटेशन. रिमेंबर, म्युटेशन आपण कशाला म्हणले, सडन चेंज इन द हेरिडिटी ऑफ द ऑर्गॅनिझम. आता इथं आपण काय केलं, हेरिडिटीज बदलली, परंतु ही स्पॉन्टेनियस आहे का, नॅचरल आहे का, नाही. दिस वन इज द आर्टिफिशियल. वी आर्टिफिशियली मॅनिप्युलेट, वी आर्टिफिशियली चेंज, वी आर्टिफिशियली मॉडिफाईड द जीनोम. Therefore, this is contrast to the spontaneous mutation. We can name it as artificial mutation. बरोबर आहे. स्पॉन्टेनियस नॅचरल म्युटेशन निसर्गाने घडलेलं आहे, त्यात काय माणसाचा सहभाग. आता हे आपण काय करतोय, चेंजेस करतो, म्युटेशन चेंजेस करतो, म्हणजे हे काय झालं, आर्टिफिशियल म्युटेशन आपण याला म्हणू शकतो. Foreign DNA is introduced into the animal using recombinant DNA technology and then must be transmitted through the germ line so that every cell, including germ cell of the animal, contain the same modified genetic material. Now, by means of transgenic animals, foreign DNA molecules are introduced into the animals.
आता जसं आपण वनस्पतीचं बघितलं सेम कंडिशन इथेही आहे. इथं आपण काय करणार आहे, द फॉरेन डीएनए आर इंट्रोड्युस्ड इन टू द एनिमल युझिंग अगेन रिकॉम्बिनंट डीएनए टेक्नॉलॉजी अँड देन मस्ट बी ट्रान्समिटेड थ्रू द जर्म लाईन्स. आता ही जी काही आपण इंट्रोडक्शन केलेलं आहे, हे इंट्रोडक्शन पिढ्यानपिढ्या चालायला पाहिजे. एका पिढीपुरतं मर्यादित असणं गरजेचं नाही. त्याच्यामुळे काय पाहिजे, दॅट मस्ट बी प्रेझेंट इन एव्हरी सेल इन्क्लुडिंग द जर्म सेल. That is the different types of gametes which are produced. In those gametes also, that gene must be introduced so that the animal contain the same modified genetic material. म्हणजे त्याच्यापासून पुढची जी काही पिढी मिळणार आहे त्या पिढीमध्ये सुद्धा ते जेनेटिक मॉडिफिकेशन आलं पाहिजे. त्याच पद्धतीनं ट्रान्सजेनिक अॅनिमल्स जे आहेत ते तयार केलं जातं. म्हणजे काय, द जीन्स ऑर द डीएनए आर इंट्रोड्युस्ड इन टू द अॅनिमल्स इन सच अ वे दॅट all the different types of the cells, including germ cells, they possess that genetically modified DNA or the genetically modified gene, so that that can be inherited generation after generation. एका जनरेशन पुरतं मर्यादित ठेवून ते चालणार नाही. प्रत्येक जनरेशन मध्ये ती काय झालं पाहिजे, ट्रान्सफर झालं पाहिजे. त्याच्यासाठी काय गरजेचं आहे, हे जे आपण इंट्रोड्यूस केलेलं जीन आहे हे कशात आलं पाहिजे, त्याच्या जर्म सेल्स मध्ये. म्हणजे समजा स्पर्म्स असतील किंवा ओव्हम्स असतील त्याच्यामध्ये सुद्धा ते जीन आलं पाहिजे, तरच ते एका पिढीपासून दुसऱ्या पिढीकडे जाणार आहे. अ रिप्रेझेंटेटिव्ह but non-inclusive list of purpose for which transgenic animals have been used indicates the wide-ranging application of this biotechnology. ह्या बायोटेक्नॉलॉजीचा वापर आपण वेगवेगळ्या पद्धतीने कसा केला जाऊ शकतो याचे काही एक्झाम्पल. इन एनिमल रिसर्च, transgenic animals are used to identify the functions of specific factors in complex homeostatic system through over or under expression of modified gene, that is the inserted transgenes. आता याचा मेडिकल रिसर्च मध्ये अभ्यास करताना जे काही ट्रान्सजेनिक अॅनिमल्स जे आहेत, ट्रान्सजेनिकल अॅनिमल जे आहेत ते स्पेसिफिक फॅक्टर्स इन कॉम्प्लेक्स होमिओस्टॅटिक सिस्टीम थ्रू ओव्हर और अंडर एक्सप्रेशन ऑफ मॉडिफिकेशन ऑफ द जीन्स, जे जीन इंट्रोड्यूस केलेलं आहे किंवा इन्सर्ट केलेलं जे काही जीन आहे त्याचा रिस्पॉन्स कसा दिसतो, जास्त दिसतो का कमी दिसतो, अंडर और ओव्हर एक्सपोजर. ओव्हर एक्सपोजर दिसतो का अंडर एक्सपोजर, ते पण याच्यामध्ये चेक करणं गरजेचं आहे. इन टॉक्सिकोलॉजी ॲज रिस्पॉन्सिव्ह टेस्ट अॅनिमल्स डिटेक्शन ऑफ द टॉक्सिकन्स. हे जे काही करणार आहे हे करताना त्याचा ज्या अॅनिमल वरती आपण टेस्ट घेणार आहे त्याचा रिस्पॉन्स कसा मिळतो ते पण याच्यामध्ये चेक करणं गरजेचं असतं. इन मॅमेलियन डेव्हलपमेंटल जेनेटिक्स, सस्तन प्राणी जे आहेत त्यांच्यामधले जे काही डेव्हलपमेंट होणार आहे त्याच्यामधल्या गोष्टी पण याच्यामध्ये चेक करणं गरजेचं असतं. In molecular biology, the analysis of the regulation of the gene expression makes use of evaluation of specific genetic change at the level of whole animal. Now, when we introduce certain kinds of the genes, आपण हे काय बघतो, सगळे ऍप्लिकेशन्स बघतोय. मॉलिक्युलर बायोलॉजी लेवलला त्याचं अनालिसिस जे आहे कशासाठी, जीन एक्सप्रेशन साठी, कशा पद्धतीने होते ऍट अ स्पेसिफिक जेनेटिक चेंज ऍट द लेवल ऑफ होल अॅनिमल, त्या पूर्ण प्राण्यांमध्ये त्याच्यामध्ये कशा पद्धतीने बदल होतो हे पण त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे. In the pharmaceutical industries, targeted production of the pharmaceutical proteins, drug production and product efficiency are tested. The ability of to produce a desired or intended result. When that specific animals are introduced with certain kinds of the genes, त्याच्यामधलं इथं आपण काय म्हणले, फार्मास्युटिकल, त्याच्यापासून आपल्याला फार्मास्युटिकल इंडस्ट्रीपासून काही प्रोडक्ट घ्यायचे असेल तर त्याच्यात काय चेक केलं जातं, टार्गेटेड प्रोडक्शन ऑफ द फार्मास्युटिकल प्रोटीन्स. जे आपल्याला प्रोटीन आयसोलेट करायचं आहे ते व्यवस्थित आहे का नाही, त्याच्यापासून मिळणारा आपण जे काही ठरवलेलं ड्रग्ज आहे, औषध आहे ते कुठलं आहे, त्याची इफिशियन्सी कशी आहे, कशाची, जे ड्रग्ज आयसोलेट केला असेल, जे वॅक्सिन आयसोलेट केला असेल, जे प्रोटीन आयसोलेट केला असेल त्याची इफिशियन्सी, द ॲबिलिटी टू प्रोड्यूस अ डिझायर्ड ऑर इंटेंडेड रिझल्ट, जे आपण ठरवलाय तो रिझल्ट टेस्टिंग मध्ये दिसून येतो का नाही, ह्याही गोष्टी अभ्यास करणं गरजेचं असतं.
in biotechnology as producers of a specific proteins. बायोटेक्नॉलॉजी मध्ये एक विशिष्ट प्रकारचा प्रोटीन जो आहे तो कशा पद्धतीचा गरजेचा आहे तेही तिथे चेक केलं जातं. जेनेटिकली इंजिनियर्ड hormones to increase milk yield, meat production, genetic engineering of livestock, and in aquaculture affecting modifications of animals physiology and or anatomy, cloning procedures to reproduce specific bloodlines, etc. म्हणजे ज्या ज्या गोष्टीसाठी आपण मॅनिप्युलेशन करणार आहे, ज्या ज्या गोष्टीसाठी ते आपण अप्लाय करणार आहे, त्याच्यामध्ये समजा आपण गायीमध्ये आपल्याला काय वाढवायचं, दुधाचं उत्पन्न वाढवायचं, ते तिथं दिसतंय का? किंवा काही ठिकाणी त्यांचं मीठ पण वापरलं जातं. मीठ प्रोडक्शन क्वालिटीचं आहे का, क्वांटिटी नुसती आहे का, क्वालिटी पण आहे. त्यानंतर लाईफ स्टॉक्स मध्ये त्याचं मॅनिप्युलेशन कसं झालं आहे, ऍक्वाकल्चर आहे. समजा आपण काही फिशरीज मध्ये किंवा माशांमध्ये ते इंट्रोड्यूस केलं असेल तर ते कशा पद्धतीने उपयोगात होतं. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ऍप्लिकेशन मध्ये फार महत्वाच्या पडतात. डेव्हलपिंग अॅनिमल्स स्पेशली क्रिएटेड फॉर यूज इन झेनोग्राफी. कशाला म्हटलं झेनोग्राफी? झेनोग्राफ्स आर द टिश्यूज ट्रान्सप्लांटेड फ्रॉम वन स्पेसिस टू द अनदर. This is, we can say, as most applied branch in which certain kinds of tissues from one animal is transplanted into the another animal. बऱ्याच वेळा असं होतं की काही याच्यामध्ये प्राण्यांमध्ये एका प्राण्यातून दुसऱ्या प्राण्यामध्ये ते टिश्यू ट्रान्सप्लांट केले जातात. दॅट इज द मोस्ट ऍडव्हान्स्ड यूज ऑफ द बायोटेक्नॉलॉजी, मोस्ट ऍडव्हान्स्ड ऍप्लिकेशन ऑफ द बायोटेक्नॉलॉजी. These are some of the plants, sorry, some of the animals which are developed by the transgenic technology, recombinant DNA technology. By means of recombinant DNA technology, we can improve the fishery, that is the aquaculture, transgenic fishes for the protein rich meat. वेगवेगळ्या प्राण्यांमध्ये कोणती गोष्ट आपल्याला महत्वाची आहे त्या पद्धतीने आपण तयार करू शकतो. जे काही ट्रान्सजेनिक अॅनिमल्स आहेत, समजा मासे जर आपण ट्रान्सजेनिक तयार केलं तर त्याच्यातलं महत्वाचं काय, की आपण असं म्हणतो की सगळ्यात जास्त प्रोटीन कंटेंट कशामध्ये आहे? माशामध्ये. मग ट्रान्सजेनिक मासे जर तयार करायचं असेल त्याच्यामधलं कोणती गोष्ट वाढली पाहिजे? कंटेंट ऑफ द प्रोटीन. दॅट फिश मस्ट बी हाय कंटेंट ऑफ प्रोटीन, प्रोटीन रिच मीट. if that is introduced in the cows, that transgenic cows as a bioreactor. आता हे काऊचा जर विचार केला तर याचे वेगवेगळ्या प्रकारचा वापर आहे. that can be used to get the maximum yield of the milk or the meat etc. जशी त्याची रिक्वायरमेंट असेल, दुधाचे आहे की त्याच्यापासून मिळणारे मांसाचे आहे किंवा दुधामधलं कोणत्या प्रकारचं प्रोटीन आहे, ते प्रोटीन किती प्रमाणात पाहिजे, ते पण हे जेनेटिकली मॉडिफाईड काऊज जे आहेत त्याच्यापासून आपल्याला मिळू शकतो. ट्रान्सजेनिक माऊस ॲज ॲनिमल मॉडेल फॉर रिसर्च. उंदीर जो आहे हे वेगवेगळं संशोधन जे असतं, कारण आपल्या याच्यामध्ये जे काही फार्मास्युटिकल्स आहेत याच्यामध्ये कोणतंही औषध निर्माण केल्यानंतर ना त्याचं टेस्टिंग करण्यासाठी काही अॅनिमल्स लागतात. त्याच्यापैकी उंदीर हा एक प्राणी आहे की एखादं व्हॅक्सिन तयार केलं असेल, एखादं औषध तयार केलं असेल, एखादं अँटीबायोटिक तयार केलं असेल तर त्याची टेस्टिंग अगोदर प्राण्यावरती करायला लागते. मग ती तयार करताना हे उंदराचा वापर केला जातो. त्याच्यामुळे अशा पद्धतीचे उंदीर तयार केले जातात की दॅट ऍक्ट्स अ मॉडेल फॉर रिसर्च. संशोधनासाठी एक मॉडेल तयार केलं पाहिजे त्याच्यासाठी ते आहे. ट्रान्सजेनिक फॉल्स फॉर मीट अँड एग्स. फॉल्स म्हणजे कोंबड्या ज्या आहेत, कोंबड्या तयार करताना महत्वाचं परत त्यांचं मांस आणि त्याच्यापासून मिळणारी अंडी. हे अशा प्रकारे कितीतरी प्राणी आहेत. आपण एक पुढच्या याच्यामध्ये आपण ह्याचे ऍक्च्युअल कोणत्या अॅनिमल्स ट्रान्सजेनिक तयार केले, त्याच्यामध्ये कोणती गोष्ट महत्वाची केलेली आहे, त्या सगळ्या गोष्टी तर बघणार आहोत. हे इंट्रोडक्शन झालं. हाऊ इट इज ऍप्लिकेबल, हाऊ डिफरंट टाइप्स ऑफ प्रोडक्ट्स आर डिझायर्ड प्रोडक्ट्स कॅन बी इंट्रोड्युस्ड इन सर्टन काइंड्स ऑफ अॅनिमल्स, ते आपण आता या ठिकाणी इंट्रोडक्शन बघितलं. पुढच्या तासापासून ट्रान्सजेनिक अॅनिमल्स कोणते आणि कसे तयार केले हे आपण जे आहे ते पुढच्या तासामध्ये डिटेलमध्ये. So here we will stop today's lecture. In next lecture we will see different types of transgenic animals which are produced by this recombinant technology, that we will see in the next lecture.